गे मम्मी कंटाळीलो आयज असा खंयतरी फिरान येतय ना आणि ही पोराही खंय गेली त्यांच्यावर आयज जाऊन येतलं असतं असा फिरान. गो ती हयसर फिराक जाऊ ना वाडीक नाही असय माडकोला दिलंय तुका हयसरला माहिती नाही असा तिनसांचा अजिबात काही जाऊ नये घरात गप बस टीव्ही बघ आता मोबाईल असा मा वाडीत त्याला मोबाईल दिवसभर हातात घेऊन राहतोय हय खय्यक जाऊ सारख्या ना गप घरात अगे बस. पण हय थंयसर जाऊन येतोय मगे अजिबात नको नाही म्हणत नाही दी हा. बसान काय करतोय चल नको जाऊन येऊया थंयसर फिरान येऊया. अगो म्हाका मम्मी नको सांगले अगो मम्मी काय रे, ती गेली खालती ती तरी आता अर्ध्या एक तासात तुका माहिती आहे ती खालती गेली काय येणार नाही. 6 वाजले म्हाका सांगले काय नाही जाऊ चल तू 7 वाजलेत मा 7 नाही माझ्या चल तू जाऊया. म्हाका रील काढूची होती मी सांगले थंय जाऊन येतोय म्हणा. थंय जाऊया आम्ही एक रील करूया आणि येऊया पटकन. येतलो मग पटकन. लगेच येत ना हैसरात तर जाऊचा. चल मग तू येतोय गो. तू येतोय, होय. चल, चल, चल. चल मग. काय गो काय गेला आता हयच गेलो ओवळण इकडे ओवळण इकडे गेलो रील काढू. अगो तुका काय सांगलेलं खय गेला तुम्ही तुका सांगलेलंय मा त्या ओळखीकडे जाऊ नको थयच तर पुढकारण असा तू ओवळण इकडे सांगूक नव्हतं माका. मी सांगू नाही म्हणून काय झालं तुका काय सांगलेलं हय दिवसांचा खयच जाणत नाही जातोय आता मी घरात. जा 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 घरातच जा आता. सारी उम्र मैं जो कर जा बड़े आ रहा तेरे पीछे ये जिंदगी सरकस हो गई।